गुड मॉर्निंग फ्रेंड्स. जसं की आज माझा ट्रेनिंगचा लास्टचा दिवस आहे. ज्या टीमबरोबर मी गेल्या 5 महिन्यापासून ट्रेनिंग घेत होतो, त्याच टीमला आज मी लास्टचं भेटणार होतो. त्यामुळे थोडंसं मनामध्ये दुःख पण होतं आणि ते दुःख माझ्या चेहऱ्यावरती पण मला दिसू लागलं होतं. जरी ते आता म्हटलं मी जाताना खूप प्रयत्न केला होता की मन नाही नर्वस ठेवायचं, पण शेवटी काय होतं की गेल्या त्या 5 महिन्यापासून असं सर्व स्टाफबरोबर जे बॉन्डिंग झालं होतं, तिथल्या सरांबरोबर माझं जे बॉन्डिंग झालं होतं, ते खूप असं इमोशनली बॉन्डिंग झालं होतं. कारण की जे स्टोअरमधील टीम होती, एक टीम तर नाहीत, पण एक कुटुंबासारखं रिलेशन नक्की प्रत्येकाबरोबर झालं होतं. त्यामुळे ही ट्रेनिंग जेव्हा माझा आज लास्टचा दिवस होता, त्यामुळे त्या मुलांकडे बघून मी प्रत्येक टायमाला माझ्या चेहऱ्यावरचं जे हसू होतं ना, ते गायब झालं होतं. कारण की ज्या टायमाला मी ज्या स्टोअरमध्ये जेव्हा पहिल्यांदा आलो होतो, तेव्हा जरा मनामध्ये भीती वाटत होती की मी इथे ॲडजस्ट होईल किंवा नाही होणार, हा खूप मोठा प्रश्न होता. पण थोड्या दिवसामध्ये एक फॅमिली मेंबर्स कसे आपण ॲडजस्ट होऊन जातो आपल्या फॅमिलीमध्ये, त्याचप्रमाणे ॲडजस्ट झालो मी त्यांच्यामध्ये. आणि आज मित्रांनो, ह्याच टीमला मी लास्टचं भेटतो आहे आणि खूप काही गोष्टी होत्या की त्या ह्याच टीमकडून मी शिकलो होतो. तसे की सर होते आमचे, ते हमेशा कुठल्या ना प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला मोटिवेट करत चालले होते, की ज्यामुळे की आमचे जो एनर्जी आहे ती तशीच राहावी काम करण्याच्या. हमेशा प्रत्येक वीकला काही ना काही ॲक्टिव्हिटी अशी असायची ते आम्हाला सांगत राहायचे की असं. त्यामुळे आम्हाला खूप छान वाटत होतं आणि हेच ते मित्र होते की ज्यांच्याबरोबर मी आज त्यांना लास्टचं भेटतो आहे. मी यांना पुन्हा पण भेटू शकतो, पण जी मी काम करताना ज्यांच्याबरोबर फील केलं आहे ती फीलिंग्स मला येणार नाही पुन्हा. पण थँक्यू सो मच, सर्वांनी मला खूप छान सपोर्ट केला. गेल्या ह्या 5 महिन्यामध्ये खूप छान अशी मेमरी ठेवली, त्याबद्दल धन्यवाद.
Thanks you so much, SM56. Very support me, sir, in Team 5 month good memory training. Miss you all, team.